नमस्कार दोस्तों. मग मित्र बहीण वगैरे कसे आहेत, बरे आहेत का सगळे? आजची ट्रिक एकदम मस्त आहे, कारण चांगली आहे. कशी लिहाय ती सांगतो. चॅनल सर्च आता कसं करायचं आणि सर्चमध्ये कसं आणायचं ते तुम्हाला एक साधी आणि सोधी एकदम मस्त ट्रिक सांगतो त्याची. आणि चॅनल कसं आहे ना सर्चमध्ये, त्याच्यात एक दोन पॉईंट आहेत. ते जर तुम्ही केलं तर तुमचं चॅनल एकदम सबसाईल, एकदम तुमचं चॅनल येईल आणि त्याच्या खाली तुमचेच व्हिडिओ येतील. दुसरे व्हिडिओ येणार नाहीत ना, काय नाही. फक्त तुमचं चॅनलचं नाव येईल आणि खाली व्हिडिओ येईल. सगळं तुमचे व्हिडिओ येतील त्याच्यात. कारण ते एकदम चांगलं, कारण मी ते ट्राय केलेलं आहे. कारण तुम्हाला ते ट्राय बी कसं केलेलं आहे ती पण दाखवतो सगळं. कारण हे लहान लहान जे आहेत ना ट्रिक, ही लहान लहान चॅनलवाल्यांनीच करावं लागलं, मगच त्यांनी पुढे सरकलं. ही असली ट्रिक आपल्याला कोण मोठी पण सांगत नाही, ती बारकी दुसरंच काहीतरी सांगणार आणि सांगतील एकदा कनी त्याच्यामध्ये काय दाखवत नाही ना, हे नाही. कारण आपणच आपल्याला सपोर्ट करावा लागते, बारक्यानंच बारक्याला करावं लागते आणि मगच पुढे सरकावं लागतं. तर हे केल्याशी हे नाही. तुम्हाला आपल्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवतो कसं करायचं ते. आणि तुम्हाला बी कसं सर्च केल्यावर माझं चॅनल कसं येते हे पण तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, आपण स्क्रीनवरच जाऊ. तुम्हाला दाखवतो ट्रिक कशी चालते ते बघा. यूट्यूब चॅनलमध्ये जावा. आता बघा, सर्चमध्ये माझं नाव टाकतो. हॅशटॅग शरद सपोर्ट, SHARED सपोर्ट. सर्च बघा, फक्त हॅशटॅग शरद सपोर्ट टाकलेला आहे, दुसरं काही नाही. चॅनलचं वरती नाव आलं, खाली व्हिडिओ आला, इथं व्हिडिओ आला, इथं शॉर्ट व्हिडिओ आले, इथं व्हिडिओ आला, इथं व्हिडिओ आला, परत इथं व्हिडिओ. म्हणजे सगळं टोटल हो का, इथं व्हिडिओ सगळं पूर्ण तुमचं चॅनलचं येणार. चला आता बघू हेला आपण करायचं कसं ती बघ दाखवतो तुम्हाला. यूट्यूब स्टुडिओमध्ये जावा. बघा आता इथं मी कसं टाकलेलं आहे. आता ह्या व्हिडिओचं सांगतो तुम्हाला. हॅशटॅग शरद सपोर्ट. परत ह्या डिप्रेशनमध्ये इथं पण तेच टाकायचं, हॅशटॅग शरद सूर्यवंशी. म्हणजे माझं सांगत नाही, तुमच्या चॅनलचं नाव सांगतो. फक्त हॅशटॅग अगोदर टाका पहिल्या सुरू. बघा, हॅशटॅग शरद सपोर्ट. आता शरद सपोर्टच्या मध्ये गॅप द्यायचं नाही, फक्त एक रेगच टाकायचं द्यायला. नंतर ह्या तुमच्या टॅगमध्ये तुम्ही कुठले पण तुमचं जेला आता टॅग माहीत आहे तुम्हाला, जे चालते टॅग, ती टॅग टाकू शकता. आणि तुम्हाला मेन इथं खाली फक्त चॅनलचं नाव टाकायचं. हॅशटॅग लावायचं नाही इथं. ह्या टॅगमध्ये हॅशटॅग टाकायचं नाही, फक्त चॅनलचं नाव टाकायचं. एकतर खाल्ल्या सुरू इथं आणि एकतर नाहीतर वरती चॅनलचं नाव. फक्त वरती नाहीतर खाली, हे दोनच ठिकाणी टाका तुम्ही. मग बघा, एक 8 घंट्याकून तुम्हाला कसं आहे ते. म्हणजे कारण ही लिंक तुम्ही ह्याची ना चॅनलची शेअर करत जाऊ नका कोणाला. फक्त तुम्ही त्याला हे सांगितलं ना, फक्त आता हॅशटॅग आणि तुमचं चॅनलचं नाव टाका. तुम्ही कुण्या पण मोबाईलमध्ये टाका हॅशटॅग आणि तुमच्या चॅनलचं नाव. तुमचं चॅनलचं नावावर येते, तुमचे व्हिडिओ खाली येते, ही मला गॅरंटी. मी आता 2-3 दिवस झाले चेंज केलं तो. हे आत्ता पण रात्री आलं तर ही, मग आतापासून झालं ही 8 ते 9 घंटेतूनच आलं बरोबर. बघा, ही मला मस्त ट्रिप वाजली म्हणून कनी, ही मला चांगली वाटली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. असंच आपला साधा सुद्धा उपाय आणि साध्या चॅनलला, आणि आपण साधा. मग कसं वाटलं, बरं वाटलं ना. मग मी जशी ट्रिक सांगितली ना तशी करा. 100% तुम्हाला निदान लगेच केल्या पण नाही येणार. त्याला एक 3 ते 4 तास लागेल.
तर तुम्ही 8 तास उभी धरू शकता. तसं काय नाही ना, कुठले कुठले लगेच पण येईल, त्याचं काय ते वेबसाईटवर असते ती. पण कधी जसं सांगितलं ना तसंच करा, तुमची व्हिडिओ एकदम बरोबर येणार सर्चमध्ये. आणि आता ही का करायचं, ही एक गोष्ट, तुमच्या चॅनलची लिंक कुणालाही शेअर करायचं नाही. ती चॅनलची जी लिंक जर शेअर केलं का नाही, तुमच्या डायरेक्ट चॅनलमध्ये जाऊ शकते तिला. आणि ही जे हॅशटॅगचं जे केलं ना, तर हे काय होतं आहे, तुमचं चॅनलचं वर येईल बी आणि तुमच्या खाली सगळे व्हिडिओ येतील. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर गुगल ॲपवर तुम्ही कसं जात आहे, एकदम सरळ जाता त्याच्यानं. आणि ह्या जे हॅशटॅग जे टाकलं त्यानं उदाहरणार्थ तुम्ही सांगायचं म्हणतं, तुम्ही ॲपनं जर सरळ एकदम चाललं तर वाटत कुठं हॉटेल राहते, हे राहते, तुम्ही तिथं थांबता आणि मग पुढे जाता. आणि तिथं काही नसलं तरच सरळ जाणार का? सरळच जाणार की तिथं काय नसलं तर. म्हणून तिथं अलीकडं जात जात काही जर राहिलं तर त्या समोरल्याला पण फायदा होईल आणि तुमचं चलताना जी पाय दुखते ती पण थोडं 10 मिनिट आराम पण भेटेल. ही एकदम साधी आणि सुटी, ही अशीच ट्रिप सांगायचं मी. ठीक आहे, कोणाला आवडलं तर तुम्ही शेअर करा, सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट कसं करा, कमेंट करा आणि मी सपोर्ट केलं म्हणून सांगा. मी 12 तासात तुम्हाला सपोर्ट करतो. मी आता कुणाला मेसेज सध्या पाठवणं गेला मला सपोर्ट करा म्हणून, कारण बघितलेलं आहे करते ते येते त्याच्यावरच आपण ज्यानं आपल्याला केले ना करून त्याला 100% मी करतो. ज्यानं केलं ते आता त्यांना माहीतच आहे. मी सांगतो बघा तुमच्या कामापुरती मी लहान लहान आणि ना कळणाऱ्या, मला सध्या ना कळणाऱ्या गोष्टी मी वेगळी सांगूनच मगच ही तुम्हाला सांगतो. कारण थोडे का होणार त्याच्यातलं माहिती असल्याशिवाय तर काय. म्हणजे एक मोठे मोठे लई जर राहते त्याच्यामधले ती तसले आपण घ्यायचं नाही. आपल्या जी साधी सरळ जी कळेल ती करायचं. ही मला चांगली वाटली बा, ठीक आहे बा, व्हिडिओ चांगला वाटलं तर लगेच कमेंट करा, सपोर्ट करा. मी तुम्हाला लगेच करतो कमेंट. लगेच सपोर्ट नाही, 8 घंटे रात्री 12च्या पुढूनच करतो. आता तुम्ही जेव्हा करचाल तेव्हा 8 घंटेच्या पुढेच करा. आणि काय करते ते की मी आता सपोर्ट तुम्हाला केलं, तुम्ही नंतर करा नाहीतर का आता करा म्हणणार, तसं पण बघितलं मी अगोदर. त्याच्यावर काय होली माझीच चालली सगळी अनसबस्क्राईब राहील. त्याच्यामुळं मी आता एक ठरलं की तुम्ही समोरल्याने जर सपोर्ट केला तर त्याला मी 100% मी रात्री 12च्या आत करू शकता. अगोदर करून बघितले इतके दिवस मी 1,500 करून बघितलं, त्याचा काय मला सगळं झालेलं आहे माहिती. म्हणून मी म्हणतो की लहानला सपोर्ट करा. तुम्ही जर सपोर्ट केलं तरच लहान पण पुढं जाईल आणि तुम्ही पण त्याच्यासोबत जाईल. पण असं कोणाला करायचं लगेच जायचं 2 दिवस जायचं आणि यायचं ह्याच्यात काय अर्थ नाही. हे असं मग काय खेळ खेळले निघाला. मग तुम्ही यूट्यूब चॅनलवालीच नाही तर असंच म्हणावं लागेल ना मग. ठीक आहे, धन्यवाद.